बघणार आहोत आलू शेव सँडविच। तर याचे इंग्रेडियंट्स बघून घेऊया। यासाठी आपण जी ग्रीन चटणी यूज करणार आहोत त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ठेवते आणि इथेही तुम्ही क्लिक करू शकता त्याच्या लिंकसाठी। आपण ब्रेडचे स्लाइसेस घेतलेले आहेत। मी व्हाईट ब्रेड घेतले, तुम्ही ब्राऊन ब्रेडनीही सबस्टिट्यूट करू शकता। ही सँडविचची ग्रीन चटणी आहे ज्याचं लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्लेस करणार आहे। हे शेव लागणार आहेत आपल्याला, एकदम बारीक शेव आहेत। मीठ, ब्लॅक पेपर पावडर हे ऑप्शनल आहे। ब्लॅक पेपर पावडरच्या बदली तुम्ही चाट मसालाही यूज करू शकता, नाही यूज केलं तरी काही हरकत नाही। आणि बॉइल्ड पटॅटोज आहेत, हे एकच मी बटाटा घेतलेला आहे इथे। आणि आपण बटर घेणार आहोत। मी बटर लावून घेते सगळ्या ब्रेड स्लाइसेस ना। ग्रीन चटणी लावून घेऊया आपण, बटर लावून झालेलं आहे। ग्रीन चटणी लावून झाल्यावरती आपण जे बॉइल्ड पोटॅटोज आहेत त्याचे स्लाइस केलेले आहेत ते याच्यावरती प्लेस करूया। मीठ, ब्लॅक पेपर पावडर, भरपूर शेव घालायचे। या ब्रेडला पण बटर आणि चटणी लावून घेतली आहे, हे आपण प्लेस करूया। आपली यम्मी आणि क्विक आलू शेव सँडविचेस रेडी आहे। एकदम झटपट होणारे आहेत आणि जेव्हा तुम्ही घाईत असाल तर हा बेस्ट ऑप्शन आहे ब्रेकफास्टसाठी। तर नक्की हे ट्राय करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करायला विसरू नका। आम्ही असेच इझी आणि यम्मी रेसिपीज आणत राहू तुमच्यासाठी।